त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आत्ताच साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं जे रिन्युएशन केलेलं होतं, खूप चांगलं असं कार्यालय बनवलेलं, ते साहेबांच्या हस्ते फीत कापून आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. साहेब, हे कार्यालय विशेषतः दिलीपरावांचं खूप कौतुक आहे की ठेकेदार संघटनेच्या माध्यमातून आणि प्रमोदजी हे कार्यालय आपलं असं व्यवस्थितपणे व्हावं की मोठ्या संख्येने आपले कार्यकर्ते व्यवस्थितपणे बसता यावे, म्हणून हे रिन्युएशन त्यांच्या संकल्पनेतून आपण हे चांगलं साकारलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण जे सर्वजण जमलो आहोत, तर जिल्हा परिषद आणि होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आपण या ठिकाणी साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला होईलच. त्याचप्रमाणे आपण जे कोण इच्छुक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी भाजप पक्षाकडे आपल्याकडे आपण अर्ज दाखल केलेले, त्यांच्या मुलाखती यानंतर होतील. साहेबांना मी विनंती करतो की आपण भारतीय जनता पक्ष वैभवडीच्या वैभवडी तालुक्याचे तालुकाध्यक्ष सन्माननीय साथीजी, जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय दिलीपराव राणे साहेब, पणन मंडळाचे राज्य संचालक सन्माननीय आमचे प्रमोद रावराणेजी, सन्माननीय नाशिक साली साहेब, सन्माननीय साठी साहेब, सन्माननीय अरविंद रावराणेजी, उपस्थित असलेल्या वापी वैभवडीच्या नगराध्यक्ष रावराणे मॅडम, उपस्थित असलेले आमचे जयंतराव रावराणेजी, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर, पदाधिकारी, उपस्थित असलेले तरुण मित्र, सर्वात प्रथम मी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वैभवडी कार्यालयाचे उद्घाटन हे आताच संपन्न झालेलं आहे असं मी सुरुवातीला जाहीर करतो. वैभवडीला साजेसं असं कार्यालय आता आपल्याकडे आहे आणि त्यासाठी मी ज्यांनी याच्यामध्ये हातभार लावला त्या सगळ्या जणांचं मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो. खरं म्हटलं तर आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांची हीच अपेक्षा आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं एक चांगलं कार्यालय उभं राहावं आणि त्या दिशेने आमच्या वैभवडी तालुक्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे हे बघून निश्चित पद्धतीने समाधान वाटतं. आत्ता आपल्या सगळ्यांकडून मी माझा सत्कार झाला असं म्हणणार नाही, पण भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आपण जो ऐतिहासिक विजय या 26 महापालिके निवडणुकीवर मिळवलेला आहे, विजय मिळवलेला आहे, यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आणि आमचे मुंबईचे अध्यक्ष आमचे अमित साटमजी, या सगळ्या जणांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. आम्ही तर फक्त प्रतिनिधी होतो आणि ह्या सगळ्या शहरांमध्ये आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये जे काही वर्षानुवर्ष मुंबईची लुटमार सुरू होती, भ्रष्टाचारी कारभार सुरू होता, त्याला उत्तर म्हणून किंवा त्याला पर्याय म्हणून आता महायुतीचा कारभार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात सुरू होईल ही आपल्यासाठी निश्चित पद्धतीने समाधानाची अशी गोष्ट आहे. त्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. आज आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि उद्या पक्षाचे वरिष्ठ म्हणून सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढत असल्यामुळे त्यांच्या वतीने प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री आणि राणे साहेब असे सगळे एकत्र म्हणून त्याची नावं त्या मतदारसंघासाठी जाहीर करणार.
मी यानंतर प्रत्येक तिन्ही मतदारसंघ आणि 6 जिल्हा पंचायत समिती मतदारसंघ तिथे आमच्या बैठका होतीलच. पण त्याचबरोबर मी आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना सांगेन की शेवटी आपण सगळेजण आज सत्ताधारी पक्षाचे प्रतिनिधी आहोत, विरोधी पक्षामध्ये नाही आहोत. आणि म्हणून आम्हाला एकालाच निवडायचं आहे आणि त्यालाच आपण उमेदवारी आपण देऊ शकतो. आणि म्हणून ज्यांनी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, ज्यांनी नावं दिलेली आहेत, त्यांना मी या निमित्ताने निश्चित पद्धतीने विश्वास देतो. आपण सत्तेमध्ये असल्यामुळे कोणालाही आमच्या वतीने वंचित ठेवलं जाणार नाही, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देईन. त्यानंतर टाळ्या पडल्याचा हरकत नाही, चांगलं वाक्य वापरता टाळ्यात नाही मला. पण मुद्दा माझा असाच आहे, शेवटी आज आपण सत्तेमध्ये असल्यामुळे असंख्य समित्या आहेत, जिल्हा नियोजन पासून डोंगरी विकास सगळ्याच गोष्टी चांगले पर्याय आपल्या सगळ्यांकडे आहेत. त्याचबरोबर आमच्या राज्य सरकारच्या वतीने अतिशय महत्वाचा अध्यादेश जो काढला जाणार आहे तो असा आहे की प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये त्या जिल्ह्यामध्ये 5 जिल्हा परिषदेचे स्वीकृत सदस्य आणि प्रत्येक तालुकानिहाय पंचायत समितीमध्ये 3 सदस्य हे स्वीकृत म्हणून त्या पंचायत समितीमध्ये जाणार. आणि म्हणून कोणालाच आता म्हणजे त्यांची इच्छा असेल, त्यांना उभं राहायचं असेल तर त्याला वंचित राहण्याचं किंवा त्या पदापासून दूर ठेवण्याचं काही उद्दिष्ट नाही किंवा तो प्रयत्न होणार नाही. एकाला अगर लढण्याची संधी मिळाली तर बाकीच्या लोकांना ज्यांना संधी नाही मिळू शकली पण ते मेरिटमध्ये बसतात त्या लोकांना पक्षाच्या वतीने निश्चित पद्धतीने आपण त्यांची दखल घेऊ किंवा त्यांना ताकद देऊ, त्यांनाही पदं देण्याचा प्रयत्न करू, हे आवर्जून या निमित्ताने मी सांगेन. आणि त्याचबरोबर मीही जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, जिल्ह्याच्या तिजोऱ्याच्या चाव्या माझ्याकडे आहेत. आणि म्हणून तुम्ही त्याच्याबद्दलही निश्चिंत राहा की आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये गावामध्ये जी निधीची अपेक्षा आपल्या सगळ्यांना आहे त्याही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये मी तर आता देतच आहे. पण आपल्याला 4 वर्ष 29 पर्यंतचा प्रवास या महायुतीच्या सरकारचा सुरू आहे. म्हणून 7 तारखेनंतर पण आमचंच सरकार असेल, मीच पालकमंत्री असेल आणि आमचाच कारभार असेल. म्हणून कोणीही कुठलाही टोकाचा निर्णय, कुठलाही वेगळा विषय न करता अतिशय खेळीमेळी वातावरणामध्ये अगर आपण ह्या निवडणुकीकडे पाहिलं तर मला नाही वाटत आपल्याकडे कोण प्रतिस्पर्धी आता उरलेला आहे. अगर तुम्ही व्यवस्थित या जिल्ह्याच्या एकंदरीत राजकारणाकडे पाहिलं की आता आपण महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. म्हणजे नेमकं विरोधात कोण हे आता दुर्बीण घेऊन बघण्याची वेळ आलेली आहे. आणि आपल्या वैभववाडीमध्ये तर आपण ताकदीनेच आपण वाढलेलो आहे. प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये आपली ताकद दुपटीने वाढलेली आहे. प्रत्येक जे चांगल्याचे चांगले कार्यकर्ते आज आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत आणि आपली ताकद त्या निमित्ताने चांगल्या पद्धतीने वाढली आहे. फक्त तुम्ही जे इच्छुक आहेत, जे त्यांना पाठिंबा देणारे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी मनात कुठलीही किंतु परंतु न आणता जे निवडणूक आपण सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात लढतोय तिथे आपल्याला बंडखोरी कोणी करता कामा नये एवढं मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगेन. मी परत सांगतो, आपण सत्तेचे भाग आहोत. प्रत्येकाला ताकद दिली जाईल, प्रत्येकाला संधी दिली जाईल आणि प्रत्येकाला त्याच्या मेरिटप्रमाणे संधी पक्षाच्या वतीने दिली जाईल, ताकद दिली जाईल. म्हणून कोणीही वेगळा विचार नाही, आता माझ्यावर अन्याय झाला काही असा मनात किंतु परंतु आणू नका. सगळ्याच पद्धतीची ताकद आपल्याला दिली जाईल. 4 वर्ष काढायचे, असं नाही की बाबा 6 महिन्यामध्ये 1 वर्षामध्ये परत विधानसभा आहे, सत्ता बदल आहे, असंही होणार नाही. सगळ्याच्या सगळ्या बाबतीने आपली बाजू भक्कम आहे. म्हणून अगर आपण सगळे एक संघ राहिलो, आपण ताकदीने अगर प्रामाणिक पद्धतीने महायुती म्हणून, भारतीय जनता पक्ष म्हणून अगर आपण एकत्र लढलो तर मला विश्वास आहे कित्येक निवडणुका, कित्येक मतदारसंघ बिनविरोध पण होण्याची शक्यता आहे. अशी परिस्थिती एकंदरीत तुमच्या तालुक्यामध्ये आहे आणि तेवढे मातब्बर लोक माझ्या पुढे आणि माझ्या मागे बसलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र आणू येऊन आपण असा विचार करू, त्याला 100% यश मला या निवडणुकीमध्ये मिळवण्यासाठी मला ठीक आहे, उमेदवारी मी मागितलेली
पण पक्ष नाही देऊ शकला. पण शेवटी भारतीय जनता पक्ष आणि महायुती जिंकली पाहिजे आणि म्हणून मी माझं योगदान देणार आहे. ह्या दिशेने अगर आपण विचार केला तर मी तुम्हाला बोलतो, कोणालाही नाराज होण्याची गरज नाही. आज बघा पूर्ण महायुतीच्या एकंदरीत आज फॉर्म्युला आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी जाहीर केला. आपल्या ह्या कणकवली मतदारसंघामध्ये 2 सीट आपण महायुतीला दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये तुमच्या वैभवडीला ब्लँक सोडलेला आहे. म्हणजे वैभवडीची ताकद बघा, वैभवडीचं वजन बघा. म्हणून हात पण जवळपास पण यायला घाबरतो, नको जे आहे ते चांगलं चाललंय आणि व्यवस्थित आहे. म्हणून एवढी सगळी तुमची जमेची बाजू असताना सगळं काय मनाप्रमाणे झाल्यानंतर आता फक्त आपण येणाऱ्या 5 तारखेपर्यंत आपण अगर एक दुसऱ्यावर विश्वास ठेवून आपलं कमळ, आपलं महायुती म्हणून अगर आपण लढलो तर मला विश्वास आहे की ते पूर्ण औषधालाही राहणार नाही अशी परिस्थिती ह्या वैभवडी तालुक्यामध्ये आहे. विरोधक केव्हा जिंकतील किंवा विरोधकांना मतदान केव्हा वाढेल, जेव्हा आपल्यातले कोणाची इच्छा असेल तरच वाढणार. बाकी वाढण्याचं काहीच कारण नाही. मी 10 वर्ष तुमच्या बरोबर काम करणारा कार्यकर्ता आहे. मला तुम्हाला तुमच्या प्रत्येकाची क्षमता, प्रत्येकाच्या मागे असलेली ताकद ही चांगली पद्धतीने माहिती आणि हेही तुम्ही समजून घ्या. आम्ही कोणालाही कमी लेखत नाही. आम्हाला माहिती आहे समोर बसलेला कार्यकर्ता हा निश्चित पद्धतीने त्याच्या गावामध्ये, त्याच्या वाडीमध्ये, त्याच्या मतदारसंघामध्ये ताकदवर आहे. फक्त आम्हाला एक विचार करा की आम्हाला निवडकच पदं दिलेली आहेत, त्या पदामध्ये आम्हाला हे सगळंच सगळं बसवायचं आहे. पण सरकार म्हणून आपण त्यालाही पर्याय शोधलेला आहे स्वीकृत करा. तर आतापर्यंत फक्त नगरसेवकाचा विषय असायचा, आता तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण आपल्याला पर्याय तयार झालेला आहे. म्हणून त्याचीही चिंता करू नका. कधी तोही ताप थोडा कमी आहे. कोणत्या निवडणूक लढवण्यापेक्षा डायरेक्ट अगर बॅकडोर एंट्री होत असेल तर चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये आपण विचार तोही एक चांगला सक्षम पर्याय आहे. म्हणून तुम्ही अतिशय सकारात्मक पद्धतीने त्याला आपण ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ऐतिहासिक विजय बघा. आता वर्षाची सुरुवात तेवढी चांगली झाली. वर्षानुवर्ष असंख्य लोक आपण मुंबईत जातो, मुंबई महापालिकेबद्दल वाचतो, ऐकतो. सर्वात श्रीमंत महापालिका, त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचा महापौर आणि महायुतीचा महापौर हा तिथे बसणार आहे. एवढे जेव्हा ऐतिहासिक सुरुवात या वर्षाची झाली असताना आपण पण या वैभववाडी तालुक्यामध्ये 3ही जिल्हा परिषद आणि सगळ्या पंचायत समिती या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच नावाने जिंकल्याच पाहिजे आणि आपण जिंकूच असा निर्धार आपल्या ह्या नवीन पवित्र मंदिरात, आपल्यासाठी कार्यालय हे मंदिर आहे, या मंदिरात आपण एक शब्द देऊ की जे काय काम या निवडणुकीमध्ये आम्ही करू ते आमच्या पक्षाचं हिताचं असणार. इथे तू किंवा मी नाही, इथे आम्ही आहोत. इथे भारतीय जनता पक्ष आहे. इथे परिवार म्हणून आपण एकत्र आहोत. इथे तुमचा आणि माझा स्वार्थ येत नाही. इथे माझा पक्ष प्रत्येक निवडणुकीमध्ये कसा जिंकेल, माझा झेंडा, माझा नेता आणि मी माझं कमळ चिन्ह हे प्रत्येक निवडणुकीमध्ये कसं जिंकेल या दृष्टिकोनातून अगर प्रत्येकाने तुम्ही विचार केलात तर मला नाही वाटत वैभववाडी तालुक्यामध्ये आम्हाला कोणीही हरू शकतं. एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये निश्चित पद्धतीने आहे. म्हणून परत एकदा ह्या चांगल्या दिवशी जेव्हा आम्हाला एक हक्काचं कार्यालय म्हणजे आतमध्ये पाहिल्यानंतर अतिशय समाधानी, कारण आम्ही असंख्य वेळे इथे बसलेलो आहे. चांगल्या म्हणजे ऐतिहासिक निवडणुका, चांगल्यातले चांगले पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून बैठका इथे झालेल्या आहेत. म्हणून आता अजून जोमान, आता जसं कार्यालयाची साईज वाढली तसं पक्षाची पण साईज डबल झाली पाहिजे, पक्षाची पण ताकद वाढली पाहिजे, पक्षाचं पण मतदान हे वाढलं पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण काम कराल हे मी अपेक्षा ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा या एकंदरीत पूर्ण कार्यालयासाठी आमचे दिलीपजी, प्रदीपजी, जे सगळे आपले प्रमोदजी, सगळेजण सगळ्या कोणाचं एकाचं नाव घेणार नाही, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निश्चित पद्धतीने योगदान या कार्यालयामध्ये दिलेलं आहे याची जाणीव मला आहे. आणि म्हणून ह्या चांगल्या आपल्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी चला आपण प्रत्येक निवडणुका येणाऱ्या वर्षात असो किंवा येणाऱ्या काळामध्ये फटाके आणि गुलाल हे भारतीय जनता पक्षाच्याच कार्यालयाच्या बाहेर पोहोचले पाहिजे, हे मिळायला पाहिजे. ही शपथ या निमित्ताने घेऊया
आणि मी हे सगळ्या गोष्टी आपल्याला परत एकदा आपल्या सगळ्या जणांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.